सुधाकर बडगुजर यांनी ईव्हीएम फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. निकालावर आक्षेप घेत बडगुजर यांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. बडगुजर यांना एकूण केंद्राच्या 5% केंद्रांची फेर मतमोजणी करता येणार आहे. प्रति युनिट 40,000 आणि 18% जीएसटी भरून फेर मतमोजणी करणं शक्य होईल. बडगुजर यांना सूचना देणारं निवडणूक अधिकाऱ्यांचं पत्र सध्या समोर आलं आहे. पंचवीस नोव्हेंबरला मागणी केली होती की 129 पोलिंग स्टेशनची मोजणी व्हावी, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी रायटिंगमध्ये पत्र दिलं की सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे 26 एप्रिल 2024 त्यानुसार 5% पोलिंग स्टेशन तुम्ही मोजणी करू शकता, तसं त्यांनी पत्र दिलेलं आहे माझ्याकडे. पत्राची कॉपी आता माझ्याकडे आहे. तर त्यानुसार 5% पोलिंग स्टेशन मोजायला आता जे सिलेक्शन जे आहे ते नंतर करता येईल, परंतु 5% पोलिंग स्टेशनचे पैसे त्या ठिकाणी भरावे लागतील. आज उद्यामध्ये ते पैसे भरू आणि निश्चितपणाने पोलिंग स्टेशनचे सिलेक्शन करून मतमोजणीसाठी आग्रही मागणी करू. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.